बदलापुरात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शहराध्यक्षाची दुचाकी राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेरून चोरून नेल्याची घटना घडली आहे. आज दुपारी घडलेली ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. बदलापूरचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष कदम हे आज दुपारी 1 सुमारास बेलवली भागातील राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांच्या कार्यालयात आले होते. मात्र कार्यालयात 5 मिनिटांचंच काम असल्यानं ते दुचाकीला चावी सोडून तसेच आतमध्ये आले. मात्र कदम हे आत येताच बाहेर असलेल्या 2 चोरट्यांनी त्यांची दुचाकी चोरून पोबारा केला. या प्रकरणी कदम यांनी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार केली असून पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्यांचा शोध घेत आहेत. एबीसी न्यूज बदलापूर.